माझा वाट्टा या चॅनलवर आपलं स्वागत आहे। तर आज आपण शेव बनवण्याची रेसिपी पाहणार आहोत। त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, प्रथम बेसन पीठ आपण 2 ग्लास घेणार आहोत। 2 ग्लास बेसन पीठ घेतलेलं आहे, ते आपण चाळणीने चाळून घेणार आहोत। शेवसाठी लागणारं साहित्य 1.5 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, ही आपण ओव्या जिरेची पावडर करून घेतलेली आहे। 1.5 चमचा मीठ, 2 चमचे मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे आणि सोडा, किंचितसा सोडा घ्यायचा आहे आपल्याला। आता आपण पीठ मळून घेणार आहोत, त्यात साहित्य टाकून घेणार आहोत। तर ओवा आणि जिरेची इथं पावडर करून घेतलेली आहे, ही पण आपल्याला अशी चाळून घ्यायची आहे। अर्धा किलो शेवसाठी आपण 1.5 चमचा मीठ टाकणार आहोत। 2 चमचे मिरची पावडर, ही कमी तिखट मिरची पावडर आहे। हळद आपण थोडीशी हळद टाकणार आहोत आणि सोडा थोडासा टाकायचा आहे। जो मसाला आपण टाकलेला आहे तो पूर्णपणे आपण त्याला मिक्स करून घ्यायचा आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळणार आहोत। आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे, ते तेल मोठ्या गॅसवर तापायला ठेवायचं आहे। आपण मोठा अर्धा चमचा तेल आपण पिठात टाकणार आहोत आणि पीठ चांगलं तेलात मळून घेणार आहोत। आपलं पीठ जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे, जेणेकरून सोऱ्या दाबताना आपल्याला जड जाईल। आपलं पूर्णपणे पीठ मळून झालेलं आहे, व्यवस्थित तेल त्यात टाकून झालेलं आहे। आता आपण सोऱ्याला तेल लावून घेणार आहोत। तेल लावून घ्यायचं आहे सोऱ्याला। असं सोऱ्यात भरून वरच्या बाजूला सुद्धा आपण तेल लावून घेणार आहोत। थोडंसं पीठ टाकून पाहायचं आहे तेल तापलेले की नाही। तेल आपलं तापलेले आहे। शेव टाकताना आपला गॅस कमी करायचा आहे, जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाहीत आणि आपण शेव सोडणार आहोत। शेव छानपैकी तळून वरती आलेली आहे आणि सुट्टी सुट्टी झालेली आहे। शेव तळताना आपला गॅस मंदच असेल। आपली शेव तळलेली आहे। शेव पूर्णपणे निथळून द्यायची आहे, तेव्हा ताटात काढायची आहे। पाहू शकता आपली शेव किती कुरकुरीत झालेली आहे, छान सुट्टी पण झालेली आहे। आपण आता पुढचा घाणा काढून घेणार आहोत। पाहू शकता आपली सर्व शेव तळून झालेली आहे। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।